महोत्सव म्हणा किंवा आगरी कोळी महोत्सव म्हणा, त्यामध्ये तुम्ही नक्कीच ओला जवळा आणि पाव खाल्ला असेल। जसा बुर्जी पाव आपण खातो सर्रास, त्याचप्रमाणे ओला जवळा आणि पाव ही लोक आवडीने खातात या महोत्सवामध्ये। त्याच ओल्या जवळ्याची रेसिपी आज मी परब किचनमध्ये तुम्हा सर्वांसाठी घेऊन आली आहे। नमस्कार, मी सरोज। तुम्ही सुक्या जवळ्याच्या रेसिपीला खूप खूप चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे। हा एक वाटा ओल्या जवळ्याचा आहे जो मी कोळणीकडून घेऊन आली आहे। याच्यामध्ये बारीक बारीक असे दुसरे मासेही असतात। हे बघा अशा प्रकारे, ही बघा ही छोटीशी मांदेली सुद्धा आहे। तर याला आपल्याला चांगलं असं निवडून घ्यायचं, स्वच्छ पाण्यामधून धुवूनही काढायचं आहे। हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे। मी स्वच्छ 2 पाण्यामधून हा ओला जवळा धुवून घेणार आहे आणि मगच याच्या रेसिपीला आपण सुरुवात करणार आहोत। हा जवला आपला 3-4 वेळा चांगला पाण्यामधून आपण धुवून काढलाय। आता याला असं एकदा आपण परत एकदा बघूया आणि थोडंसं असं हातामध्ये घेऊन पिळून काढूया। यातलं जेवढं पाणी असेल ते आपल्याला असं पिळून घ्यायचं आहे। हा ओला जवळा भाकरी बरोबर एक नंबर लागतो आणि ही ओल्या जवळ्याची रेसिपी झटपट अशी होते, 10 मिनिटांमध्ये झालेलं आहे माझं पिळून। आता हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे। जवळा मी व्यवस्थितपणे पिळून घेतलेला आहे आणि स्वच्छही करून घेतलाय। आता आपण जवळ्याच्या रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी मी पॅन घेतलाय, गॅस पेटवून घेऊया। आता आपला पॅन चांगला तापला आहे, त्याच्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घालून घेऊया। आता आपलं तेल चांगलं तापलं आहे, यामध्ये मी 2 बारीक चिरलेले कांदे फोडणीला घालून घेते। आता ते कांदे आपल्याला असे परतवून घ्यायचे। जास्त असे कांदे करपवायचे नाही आहेत, थोडे ट्रान्सपरंट होईपर्यंत। ही झटपट अशी होणारी रेसिपी आहे, जास्त वेळ लागत नाही आणि चवही खूप छान लागते। ह्यामध्ये मी थोडासा हिंग टाकते, म्हणजे आपल्याला पोटाला बाधत नाही ओला जवळा। जवळा हा गरम असतो, तुम्हाला हवा असल्यास तुम्ही हिंग टाका, मी टाकते। परत एकदा आपल्याला असं तेलामध्ये कांदा परतवून घ्यायचा आहे। आता कांदा आपला व्यवस्थित परतलेला आहे आणि असा ट्रान्सपरंट झाला आहे। आता त्यामध्ये छोटा पाव चमचा हळद, हा घरगुती मालवणी 1.5 चमचे मसाला मी घातला आहे। आता तोही आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे। कांदा आणि मसाले आपल्याला व्यवस्थित चांगले एकजीव करून घ्यायचे। आता आपले मसाले चांगले तेलात परतवून झालेत। यामध्ये मी थोडी तिखटासाठीही कमी तिखट असते 2 हिरव्या मिरच्या घातल्यात। नुसता मसाल्यामध्येही हा जवळा खूप छान लागतो। आणि ह्याच्यामध्ये फोडणीला मी कोथिंबीर देत आहे, नंतर घातली तरी चालू शकते, पण मी ह्या वेळेला फोडणीलाच घालून घेते। आता हेही आपल्याला सर्व एकत्र तेलामध्ये परतवून घेतल्यानंतर आता आपल्याला हा ओला जवळा घालून घ्यायचा आहे। ओला जवळा असा हाताने सुटसुटीत करून आपल्याला पसरवून घ्यायचं आहे। आता आपल्याला हे जवळा घातल्यावर परत एकदा व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे। ही झटपट 10 मिनिटांमध्ये अशी रेसिपी होते, जास्त वेळ खाऊ रेसिपी नाही आहे ही। 5 मिनिटं आपल्याला ओला जवळा वाफेवर शिजवून घ्यायचा आहे। शक्यतो आपण पाणी नाही घालणार आहोत, लागलीच तर आपण थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत। आता आपली 5 मिनिटं झाली आहेत, आपण बघूया जवळा आपला थोडासा शिजलेला आहे। आता त्याला आपण परतवूया। त्यामध्ये आपण चवीपुरती मीठ आणि कोकम घालून घेऊया। आंबट तिखट चवही येते कोकममुळे, हिमूस असा वासही मारला जातो। आता हे कोकम थोडेसे आपण बारीक करून घेऊया। आता चवीपुरतं मीठ, आता आपण हे व्यवस्थित असं ढवळून घेऊया। आता आपण हा जवळा छान असा शिजण्यासाठी, ह्याला पाणी सुटलं नाही आहे त्याच्यामुळे थोडंसं असं पाणी घालून घेऊया, म्हणजे व्यवस्थित हा जवळा शिजेल आणि त्याला आपण परत 2-3 मिनिटं वाफेवर शिजवून घेऊया। थोडासा पाण्याचा हपका मारून घेते, जास्त नाही पाणी घालायचं आहे, बस एवढंच। आणि आता परत याला आपण 2-3 मिनिटं वाफेवर शिजू देऊया, म्हणजे आपला जवळा तयार। आता हा माझा ओला जवळा चांगला शिजलेला आहे, आता हा खायला तयार आहे। कोकणी महोत्सवामध्ये गेल्यानंतर आवर्जून मी ओला जवळा आणि पाव हा खातेच खाते। तसे ह्या ओल्या जवळ्याची रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि हो, ही जर रेसिपी तुम्हाला आवडली तर खाली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि परब किचन लाईक, शेअर, सबस्क्राइब करायला विसरू नका। धन्यवाद।